संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं देहूतून पंढरपूरकडे प्रस्थान पूजेसाठी मुख्यमंत्री उपस्थित झी 24 तासवर पहा आनंदवारीचा सोहळा। खासदार सुनेत्रा पवार तुकोबा पालखी सोहळ्यामध्ये सहभागी, महिलांसह फुगडी खेळण्याचा घेतला आनंद। पैठणमधून संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान। देहूत छोट्या वारकऱ्यानं वाजवला मृदंग वादन ऐकून वारकरीही मंत्रमुग्ध। पालखी सोहळ्यादरम्यान पुण्यामध्ये ड्रोनच्या वापरास बंदी। संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय।